लवकर सकाळ झाली. 9 वाजता सकाळ होता. येतं फिराक तुका काय येतच काय सांग. कोण कोण येतास काय गो? कोण सगळी? कोण सगळी? आणि नंदन येता? तेच घ्या सांगलं कोणा? भाऊजींचा घे. चिनू कसा गप तुझा? मुळेवाल्यानी काल जोरच केल्यानी. मुळेवाल्यानी हो पैसे सुटे नाही तिच्याकडे. 4 मास्टर ठेव आपण बरोबर घेतल्या त्या बरोबर पैसे येतो. मी मला पैसे नाही तिच्याकडे सुट्टेच नाही रे का? मी तरी काय करू? सुटेच नाही. तू 12 वाजताची आहे बरोबर. जेवणाचं सांगलं 5 माणसांचं बाबा सांगितलं ना. हा विचार थांब लावतोय फोन. गो विनून हे काय येतच काय विचारलं वेंगुर्ला काय नाही साडी मॅक्सी गाडी घालायचं नाही मग माका येतले गाडी घालू आधी तुका सांगतो. साडी नेसो की ड्रेस घालू तुझा कार्यक्रम काय तुझा? माणसात जर तू असलस माणूस असलस तर साडी नेसा नाही. जनावर असलस तर हाफ पॅन्ट घालू. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर कसे काय मंडळी, मजेत मस्त मजेत आहात ना? तर असेच मजेत राहा आणि असेच आपल्या कलर्स ऑफ कोकण यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ बघत बसा. आत्ताचे व्हिडिओ कमी येतात तुमका, बऱ्याच जणांचे कमेंट असतात कारण मेनूची कामं वगैरे असतात शूटचे, त्यामुळे एडिट करूक वेळ मिळत नाही आणि आमची पण कामं असतात. मी पण व्हिडिओ आली कमी केलं आहे त्यामुळे तुमका व्हिडिओ येत नाही. तर मंडळी बऱ्याच जणांचे कमेंट होते कुळीत पेरल्यापासून हिरवी शेती तुमची दाखवलाच नाही. आज कुळीत केवढं वाढलं, वाढान भरपूर दिवस झाले पण व्हिडिओच केलेलो नाही. त्यामुळे तुमका आता हे बघा जर मागे दिसतं सगळं हिरव्यागार, ही बघा ही सगळी शेती आहे यावर्षीची उन्हाळ्यातली. हे बघा बऱ्यापैकी कुळीत वगैरे मस्तपैकी झालेलो. ही पिवळी फुला जी इली ती ही मोहरी आहे, कुळदाच्या मध्ये मध्ये पेरली जातात आणि ही चवळी वगैरे असतं. हो बघा ह्यो कण्णिक वर्ण, हो बघा आणि चवळी आहे ही बघा आत्ताशी निळी फुलं येली आहेत आणि आत्ताशी छोटी बघा दिसता, आत्ताशीच उगवतात. आणि कुळदाची शेंगे बघा हे बघा आत्ताशी कुळदाचे शेंगे पडाक झालेत सुरुवात. हे बघा भुईमुग, आणि जिणियाची फुलं बघा किती फुलली आहेत. ती पावसात रुजून इल्ली आणि आत्ता बघा किती फुलली आहेत. हे बघा सूर्यफुलात पण आहेत आणि सूर्यफुलांची आता हळूहळू वाढवता व्यवस्थित कारण त्यांना खत वगैरे दिलेला त्यामुळे. हे बघा सूर्यफुलाच्या मध्ये दिसता एक एक भुईमुगाची लाईन घातलेली आहे. आणि हो आपलो गादी वाफ्यावरचो भुईमुगा. तर मंडळी वरचे 4 कोपरे जे त्यांका कुळी दा आणि एका कोपऱ्यात सूर्यफूल केलेला. बघूया यावर्षी कसा येत. आता बऱ्याच दिवसांनी म्हणजे वर्षाने केला, नाही तर ह्याच्या अगोदर करत होता पण पोपट त्रास देतात त्यामुळे करत नाही कोण. पोपट आता फुला झाली की बघा काय उद्योग करतील त्याचा पत्त्यात लागायचं नाही. तर ही आमच्या ह्या वर्षी मळवशीतली शेती आहे बघा, मस्त हिरवी हिरवी गार.
आणि अजूनपैकी बऱ्यापैकी आहे अजून पाणी पाटाचा. अजून एका 2-4 शिपणी होऊ हवीत. तरी बघा भुईमुगाच्या कडणीने आम्ही चवळी वगैरे घालतो. म्हणजे एका पिकात दुसऱ्या 2 पिका मिळतात. तर मंडळी भुईमुगाक आत्ता बऱ्यापैकी एक रोग इल्लो, पाना वगैरे सुकत अशी बारीक बारीक. मग सगळ्यांचंच झालं, त्यामुळे तांबडं वगैरे एवढं व्यवस्थित दिसत नव्हतं. मग फवारणी वगैरे करून आता व्यवस्थित झालेलं, त्यामुळे बऱ्याच जणांचं असंच झालं. तर आता मस्तपैकी सुधारलो, व्यवस्थित झालं. कारण थंडी असतं त्यामुळे जरा कुरटेल्यासारखी पानं होतात आणि त्यामुळे जरा बाद होत नाही चांगलं थंडीत जरा. म्हणून जरा लेट करूची लागतं शेती. नाही तर बऱ्याच जणांचे कुळीत वगैरे काढून होतात. आम्ही आत्ता केलेलो. आता आमचं बघा मार्च संपा कुळीत व्यवस्थित होतं. तर चला असं आपलं सकाळचं फेरफटको चालू आहे. ऐ लवकर सकाळ झाली. 9 वाजता होता. 9 वाजता सकाळ होता. येतं फिराक तुका काय येतच काय सांग. येतच काय सांग. कशा मालवणात जाऊचं येतं. फुकट नेत असते. आई आता येतं काय तू येतच काय मग तर विचारलंय ना तुका. फुकट नेताव का इकत नेताव तर तुका येऊचा काय सांग. फिराक मी विचारलं पुढचा सांगायचा ना. येतच की नाही. आई विचारते 12 वाजता. लगेच सांग. आई विचार बाबा विचार. बाबा येऊ नये जाग्यावर नाही. आई येऊ नये विचारू नको. हिचे तसं आज कॉलेज नाही आहे तुझं. अभ्यास आता जोरदार करतोस तर मन लावून खरोखर. चे हेच आता ब्रश चालला. वाजलेलं आहे बघा किती. आज रजा असल्या कारण लेट उठलेला आता. नाही तर सकाळी 5 वाजता उठान जाता. हो मला दाखवतं काय तितका दाखवतं. 5 वाजता आता होमो गेलो. तू दांडी मारलंस ना फिराक जायचं म्हणून. मी त्याका सांगलेले होते. माझा कधी महिनोभर आधी ठरलेलं होतं. आपल्या देवाची वाट बघूची. मग तर तुका आला. पप्पा गेले आमचे. पप्पा नाही गेले आहोत. तुका माहिती की माका माहिती. ते बघ गेले. रात्री मग खायला नाही का. मी वांडरान तू राखणो आहे म्हणून माका सांगले नाही. गेले ते राहणार ना. आमचं जाऊचं सकाळी होता पण सकाळी हे जाऊचे आहेत म्हणून म्हटलं नको आता. कॅन्सल आता येत 12 वाजता. अगोदर सांगतोस मी तयार झाले असते ना. तुका घे का नाही बघलं. तुका काय वाढलेला आता की. हो म्हणजे माझी नसा आहे पोरांका. तुझी नसा आहे म्हणजे तू म्हाताऱ्या माणसांका नेऊन ते काय समुद्र ढकलूची आहेत की. तेच घ्यावं ना. हे इडलिंबू धरलात ना या खया. कमळा दाखवलं ओमकारची. ती कमळा काय करूची. फुलात धरत नाहीत त्यांका. मासे एवढेशे किसपाड्या एवढे किसपाड्या एवढे खायत मासे. काय बघा ओम्याची आयडिया सगळ्या झाकून ठेवले ना. हे मरणाचे मासे होते. मोठे होतात ते रे. तेवढेच होतं. फिश टँक घ्यावा एक मोठं. तर मंडळी चला खालसून फेरफटको एक मारून झालो मळवशेतनं. पुणग्याची बात खबर घेऊया बऱ्याच दिवसांनी. चला आज येता कसा आता तुझे. आज सकाळी धुक्या पडलेला व्हायचं. झालं जेवण. कायच झालं नाही. करतं काय सकाळपासून. सकाळ भजन 5 वाजता उठलं. 5 वाजता उठलं आणि राग घातलं. कोण कोण येतात. काय गो कोण सगळी. कोण सगळी. तुम्ही आणि बाबलो नंदन येता. तेच घ्या सांगलं.
कोणा भाऊजींका की त्यांका वांडर बघू सांग पप्पा नाही होत म्हणून. चिनू कसा गप तुझा त्याचा अलाउन्सिंग झाला नाही पोटात त्याच्या खळखळ उतरली की मुळेवाल्यानी काल जोरच केल्यानी मुळेवाल्यानी आणलंच ना हो पैसे सुटे नाही तिच्याकडे घेतलंच नाही ना आता मला नुकलं कापना घेतलंच ना आमकाव नाही घेतलं गावले जर मुळे या पहिली पाठ फोडून काढीन तुझी. हा एक सांगते का 4 मास्टर ठेव 4 मास्टर ठेव म्हणा रांगणेमुळे होते 4 मास्टर ठेव आपणा बरोबर घेतला त्या बरोबर पैसे येतो मी मला पैसे नाही तिच्याकडे सुट्टेच नाही रे का मी तरी काय करू सुटेत नाही कायम रडत. बोल हॅलो फोनच कट झालो तू कहिलो केलंय 5-6 गाडी भरण्या इतपत केलंय त्या माझी पुढची सीट माझी कोण पुणगे मी तू सौगे तू विचार तेच घे आता तेच घे म्हणता मग सायगो मी येतोय म्हणता थांब लावतोय फोन बोल भरली गाडी चालत चालत आताच प्लॅनिंग करते पुणग्याकडे हो काय तू 12 वाजताची आहे बरोबर जेवणाचं सांगलं 5 माणसांचं बाबा हा मग तूच सांगते तू 12 वाजता टच डायरेक्ट मी याला मांजूर बाजा गो विनू एका येतच काय विचारलं वेंगुर्ले कधी आता दुपारी 12 वाजता माका आमच्या काहीतरी आहे हो येवचा लागतं दुपार काय नाही ड्रेस घालून होती साडी मॅक्सी गाडी घालायचं नाही मग माका येतले गाडी घालू आधी तुका सांगतो काय तर सांग शिस्तीत 12 वाजता जाऊचा बाहेर पडायचा बरोबर साडी नेसो की ड्रेस घालू तसा कार्यक्रम काय आहे तुझा माणसात जर तू असलस माणूस असलस तर साडी नेसा नाही जनावर असलस तर हाफ पॅन्ट घालून ड्रेस घालून कार्यक्रम तुझा तुका काय कार्यक्रम काय करूचा तुका वडप्पा होया ना वडाप तू वडप्पास असं ड्रेसअप करू गयो तुझो हा मेकअप बिकअप करून येतो सत्कार करूचो बाबू घेऊन येऊ काय बाबू घेऊन की मांडीयर घेशी ना तुझे नंदनला घेतो ना मांडीयर घेऊच लागत कारण माणसं मापत तुका नाही सांगल्या तर कसा म्हणशी कामापुरते आमका सांगतं कसा VIP माणसा VIP माणसा आणि कोण नाही तू मेन VIP माणूस होत तू चल तू तयारी कर आणि ये सांगताय तुका मेन माणसा विचारू नको मेले होय करा तुझं चालू या फोटो म्हणते फोन करतोय फोटो म्हणतो की का तर चला मंडळी अशा प्रकारे आता आग्रात फेरी मारून येऊया काजी वांडर नाही तर वाट लावतं सगळ्याची त्यामुळे जाऊचा जरा फिराक असाच बऱ्याच दिवसांनी तर चला त्यामुळे पुणग्याची सकाळी सगळ्यांका फोन लाईत होता बबल्याक काही सांगलं येत नाही कारण बबल्याचं आता घराचं काम चालू आहे त्यामुळे तो घराच्या कामात जरा बिझी असल्या कारणाने ते का सांगाक नाही तर बबलो असतं कायम सगळ्याचा तर चला आणि विणू पण दाबोळ्यात त्यामुळे जाऊया म्हणाल रे बाबा आहे तर थंडावला काय त्यांची दुकानं बंद काय ही बरे कुरकुरी याला कुरकुरी आलो बघ या मेलला तोपर्यंत
आणि का गं? तर बघा पुण्या गेलेला आम्ही जातो इकडे चालत येऊन दे झालं का तगडे लावले बघता त्या गाडीत जाऊन बसणार होता बस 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 ट्रक किलो काय ट्रक आहे माझी ते का काय थापलं घुमवत नाही की तेव्हा कुरकुरे आणून 4 आणले यार तुमका नाही कडायचं हे पडले साधे तिकट म्हणून तुझा म्हणून मोठ्या माणसं पाठवलं